भाविकांना नम्र पाहू शकता हा देवाचा दुसऱ्या अवसरात आणि हा तिसऱ्यांदा दगड मारण्याचा मुख्य कार्यक्रम। नमस्कार मित्रांनो, सुवर्ण कोकण ब्लॉगच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी आशिष नाटळकर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय। मित्रांनो, सुवर्ण कोकणच्या आजच्या भागात आपण चाललो आहे सावंतवाडीमधील कुणकेरी गावामध्ये। तर आपल्या कोकणामध्ये प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या रीतिरिवाजानुसार आणि प्रथेनुसार होळी साजरी केली जाते। काही ठिकाणी पालखी वगैरे नाचवतात, काही ठिकाणी देवस्वाऱ्या ह्या प्रत्येकाच्या घरी वगैरे भेटायला जातात, निशाण वगैरे फिरवतात, गोमुचे नाच, त्याच्यानंतर रोंबाट, अशा वेगवेगळ्या प्रकारे होळी साजरी केली जाते। तर अशाच एका वेगळ्या प्रकारच्या होळी सेलिब्रेशनसाठी आपण जाणार आहोत। त्या ठिकाणी हुडोत्सव साजरा केला जातो। म्हणजे एक हुडा असतो 100 फूट उंचीचा, तर त्याच्यावरती देवाचे अवसर वगैरे चढतात, त्याच्यानंतर खालून दगड वगैरे मारतात, अशी पूर्ण ही प्रथा आहे। त्याचबरोबर रोंबाट म्हणून तो देखील एक प्रकार आहे। तर हा सर्व होळीचा उत्सव आपण आजच्या भागामध्ये अनुभवणार आहोत। यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा। आपण आता हुड्याचे इथे आहोत आणि थोड्याच वेळात या ठिकाणी मगाशी आपण बघितलं ते रोंबाट याचं आगमन होणार आहे। मगाशी आपण बघितलं ते 3 गावांचं एकत्रित रोंबाट होतं। तर ते हुड्याच्या भोवती फेरी मारून परत भावई मंदिरामध्ये गेलं विड्यांच्या मानपानासाठी आणि खास हुडोत्सवासाठी हे सर्व भाविक येत आहेत इथे। रोंबाट परत हुड्याच्या ठिकाणी येईपर्यंत या इथे संपूर्ण फटाके वगैरे फोडले जातात आणि जे सर्व भाविक आहेत ते भरपूर आनंद लुटत आहेत आणि खूप एन्जॉय वगैरे करत आहेत। तर आपण आता हुड्याविषयी माहिती घेऊया। मित्रांनो, आपण आता आलो आहे सातेरी मंदिराजवळ आणि इथे कुणकेरी गावाची पारंपरिक होळी देखील आहे आणि बाजूलाच हुडा देखील आहे। तर आपण आता हुड्याविषयी माहिती घेऊया। आपण हा समोर जो हुडा बघताय हा 100 फुटापेक्षा देखील जास्त उंचीचा आहे आणि हा लाकडी खांब आहे, सागवानी लाकूड आहे हे, आणि हे 2 भागांमध्ये आहे, म्हणजे 2 खांब आहेत हे एकत्रित केलेले। याची उंची 100 फुटापेक्षा देखील जास्त आहे, परंतु अंदाजे 40 ते 50 फूट जमिनीमध्ये देखील खोल हा गाडलेला आहे आणि इथे सर्वजण भाविक याचा आशीर्वाद वगैरे घेत आहेत, दर्शन घेत आहेत आणि काही वेळातच या ठिकाणी अवसर देवांच्या या हुड्यावर चढतील आणि तो क्षण अनुभवण्यासाठी महाराष्ट्र बाहेरून देखील भाविक इथे गर्दी करत असतात। हे जे आपण दगड बघतोय हे देवांच्या अवसरावर मारण्यासाठी ठेवलेले आहेत, जे देव अंगात वारा आल्यानंतर या
100 फुटी हुड्यावर चढणार आहेत, तर तो देखील भाग हा नक्की बघा व्हिडिओमध्ये पुढे. मित्रांनो, मगाशी जे आपण रोंबाट बघितलेलं, जे भावई मंदिरामध्ये गेलेलं मांडपाण्यासाठी विड्यांच्या, तर त्यांचं आगमन थोड्याच वेळात इथे होणार आहे. आणि आपण जी मगाशी मंडळी सर्व बघत होतात, जे फटाके वगैरे फोडून आनंद लुटत होते, तर ती आता सर्व पालखी आणि वाघ आणि घोडे यांच्या स्वागतासाठी गेलेली आहे. आणि थोड्याच वेळात या ठिकाणी त्या पालखींचं आणि आगमन होईल. याच्यानंतर इथे हा कार्यक्रम असतो की वाघ वगैरे मारला जातो, त्याच्यानंतर घोडे नाचवले जातात आणि त्याच्यानंतरचा जो मुख्य आकर्षण असलेला जो क्षण आहे तो देवांचे अवसर हुड्यावर चढणे. तर हा सर्व असा कार्यक्रम असतो. सुमारे 7 दिवस हा कार्यक्रम असतो होळीचा. आणि या 7 दिवसामधले मुख्य 2 दिवसांचे कार्यक्रम असतात, हे 6व्या आणि 7व्या दिवशी असतात. त्या दिवशी गाव रोंबाट सुटणे, त्याच्यानंतर हुड्याजवळ नारळ वगैरे फोडणे, रात्री घुमटवादन वगैरे होते, होळीवर धूळ वगैरे मारली जाते, गाव रोंबाट असतं. त्याच्यानंतर रात्री 11 नंतर वगैरे पेटत्या ज्या शेणी असतात त्या हुडा आणि होळीवर मारल्या जातात. त्याच्यानंतर ढोल ताशांच्या गजरात रोंबाट वगैरे घेऊन येतात. हुडा आणि होळीभोवती कवळ्या वगैरे असतात, म्हणजे जी झावळं वगैरे असतात आपल्या माडांची, तर त्या पेटत्या मशाली घेऊन रोंबाट करतात. असा हा पूर्ण 6व्या दिवशीचा कार्यक्रम असतो. आणि 7व्या दिवशीचा जो मुख्य कार्यक्रम असतो, ज्या ठिकाणी सर्व गर्दी असते, तर सकाळी 8 वाजल्यापासून या कार्यक्रमाला सुरुवात होते. ज्या दिवशी भावई देवी मंदिरच आहे इथे जवळच, त्या ठिकाणी ओट्या वगैरे भरणे, नवस वगैरे फेडण्याचा कार्यक्रम असतो. आणि त्याच्यानंतर जो मांड आहे होळीचा, तिथून रोंबाट सुटतं. नंतर आता हे रोंबाट सुटून 3 गावांचे जे देव आहेत, म्हणजे कोलगाव, आंबेगाव आणि कुणकेरी, असे 3 गावांचे देव हे एकत्र येऊन ते पूर्ण रोंबाट आहे हे भावई मंदिरामध्ये जातं. भावई मंदिरामध्ये विड्यांचे मानपान वगैरे सर्व घेतल्यानंतर ते परत हुड्याच्या ठिकाणी येतं. आणि हुड्याच्या ठिकाणी आल्यानंतर इथे घोडे मोडणी होते, वाघाची शिकार होते आणि सर्वात शेवटचा क्षण असतो तो घोड्यावर चढलेल्या अवसरांवर दगड मारणे. आणि हा सर्व कार्यक्रम झाल्यानंतर या पूर्ण हुडोत्सवाची सांगता होते. तर आता थोड्याच वेळात हे सर्व इथे आता येणार आहेत आणि आपण आता घोडे मोडणी आणि वाघाची शिकार हे 2 कार्यक्रम आपण अनुभवणार आहोत.
मंदिरातून जे सुटलेलं रोंबाट होतं, जे 3 गावांचे देव होते, तर ते आता आपल्या जागेवर स्थानापन्न होत आहे. आणि होडीच्या बाजूची ही जागा आहे. या ठिकाणी आता वाघाची शिकार आणि घोडे मोडणी होणार आहे. हा शेकडो वर्षापासून चालत आलेली ही परंपरा आहे आणि अजूनही कुणकेरी गावातील हे सर्व भाविक ही जोपासत आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता वाघाच्या वेशातील ही जी व्यक्ती आहे, तर हा पूर्वीपारपासून चालत आलेली ही परंपरा आहे आणि अजूनही ते कुणकेरीवासीय जोपासत आहे. त्याच्याबद्दल त्यांचं खरोखर मनापासून अभिनंदन. आणि भरपूर अशी आगळीवेगळी प्रथा आहे आपल्या ठिकाणी. प्रत्येक ठिकाणी बघू शकतो तुम्ही की वेगवेगळ्या प्रकारे होळी साजरी केली जाते. तर आपल्या सिंधुदुर्गातील हा एक वेगळाच अनोखा असा होळीचा उत्सव आहे. भरपूर मजा येते आणि भाविक देखील हजारोच्या संख्येने इथे उपस्थित आहे आणि सर्वजण भरपूर मजा घेत आहेत. क्षण म्हणजे आता देवाचे तिन्ही अवतार या 100 कोटी हुड्यावर चढणार आहेत आणि त्यांच्यावर दगड मारण्याचा कार्यक्रम होणार आहे. ज्या भाविकांचा दगड या देवाच्या अवतारांना लागेल, ज्या क्षणाची सर्वजण आतुरतेने वाट बघत आहेत, तो क्षण आता जवळ येत आहेत. म्हणजे देवांचे अवसर घोड्यावर चढणे. तर आता मगाशी जी आपली पालखी या ठिकाणी स्थानापन्न झालेली होती, तर त्या ठिकाणी देवांचे अवसर येत आहेत. तर ते अंगात आल्यानंतर देवांचे अवसर या 100 कोटी घोड्यावर चढतील. कोणतंही संरक्षणाचं कोणतंही साधन न घेता एखादी व्यक्ती या पूर्ण 100 फुटापेक्षा जास्त उंच असलेल्या घोड्यावर चढणे हा एक दैवी चमत्कारच म्हणावा लागेल. यासोबतच इथे असा देखील एक अनोखी अशी श्रद्धा आहे की घोड्यांवर चढलेल्या अवसरांवर जे दगड वगैरे मारतात त्यासाठी सर्व काळजी देखील घेतली जाते. म्हणजे भाविकांना त्या ठिकाणाहून बाजूला केलं जातं. तरी देखील इथे दगड वगैरे कोणाच्या बसत नाहीत आणि अजूनपर्यंतच्या शेकडो वर्षाच्या इतिहासामध्ये कोणालाही दगड लागून जखम वगैरे अशी झालेली नाही आहे. हा एक देखील दैवी चमत्कारच म्हणावा लागेल. आणि मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे की हे जे पूर्ण देवांचे अवसर आहेत हे वयस्कर वगैरे नाहीत आणि हे एवढे वयस्कर वगैरे असून देखील त्या दैवी शक्तीच्या जोरावर या 100 फुटापेक्षा जास्त घोड्यावर चढतात. हा देखील एक अनोखा दैवी चमत्कारच आहे आणि यासाठीच सर्व भाविक हजारोंच्या संख्येने इथे उपस्थित असतात. भरपूर तुफानी अशी गर्दी आहे आणि तुम्हाला देखील या व्हिडिओमध्ये पुढे हा सर्व भाग अनुभवता येणार आहे. त्यासाठी हा नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
वातावरणामध्ये हे सहभागी होत असतात. खरं तर एक मोठा रूढी परंपरा जोपासण्याचं काम हे होताना दिसते आहे. खरं तर आजच्या या आधुनिक युगामध्ये अशा या रूढी परंपरा खूप पाहायला दिसत आहे. मात्र एकमेव हा कुणकेरी गाव आहे तिथेही शेकडो वर्षाची परंपरा रूढी परंपरा खऱ्या अर्थाने जोपासण्याचं काम इथे होताना दिसत आहे. त्यामध्ये कुठेही आजच्या या आधुनिक युगात तरुण देखील मागे दिसत नाही आहे. तो देखील त्याचा देखील उत्साह तेवढाच आहे आणि प्रत्येक गावातून तरुण हा देखील निमित्त जरी बाहेर असला तरी मुंबई पुणे या ठिकाणी जरी असला तरी या शिमगोत्सवाच्या निमित्ताने या महोत्सवाच्या निमित्ताने तो आवर्जून कुणकेरीमध्ये दाखल होतो आणि या 7 दिवस होणाऱ्या या उत्सवामध्ये सहभागी होतोय. तुम्ही पाहू शकता खरं तर 7 दिवस हा कुणकेरीचा शिमगोत्सव साजरा होतो. मोठ्या उत्साहात हा उत्सव साजरा होताना दिसतो. गावामध्ये एक नवं चैतन्य या निमित्ताने आलेलं असतं. या संपूर्ण 7 दिवसाच्या या एकूणच शिमगोत्सवाच्या कालावधीमध्ये प्रत्येकाचे मोबाईल या दुर्मिळ क्षणाकडे लागलेलं दिसत आहे. प्रत्येक जण हा क्षण टिपण्याचा आपल्या मोबाईलमध्ये प्रयत्न करताना दिसत आहे आणि प्रत्येक भाविकांचे लक्ष या हे जे देवाचे अवतार चढलेले आहेत त्यांच्यावर जो दगड मारण्याचा कार्यक्रम होणार आहे तो आता सुरू होणार आहे आणि त्यासाठी सज्ज झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता त्या सर्व मानकऱ्यांनी जो परिसर आहे तो थोडासा त्यामध्ये जे भाविक होते जे रोमांचकारी होते त्यांना बाजूला ठेवलेला आहे. कारण जो मुख्य दगड मारण्याचा कार्यक्रम होणार आहे ते देवाचे उड्यावर चढलेले आहेत त्या उदाहरणावर आता दगड मारण्याचा कार्यक्रम होणार आहे. तो मारलेला दगड कोणत्याही भाविकाला लागू नये म्हणून थोडीशी काळजी घेताना इथे मानकरी दिसत आहे. जे प्रत्येक भाविकाला बाजूला करून इथे जो मुख्य कार्यक्रम आहे तो कोणताही अनुचित प्रकार न घडता व्हावा यासाठी इथला प्रत्येक मानकरी इथे प्रत्येक ग्रामस्थ सज्ज आहे. आणि आता जो मुख्य कार्यक्रम आहे जो कार्यक्रम होणार आहे तो म्हणजे देवाचे हे 3 अवतार आहेत त्यांच्यावर दगड मारण्याचा पाहू शकतात. हे पहिले देवाचे अवतार होते ते आता या 100 फूट उड्यावर चढून ते आसनस्थ झालेले आहे. या आसनस्थ झालेल्या देवाच्या अवतारावर आता दगड मारण्याचा मुख्य कार्यक्रम होणार आहे आणि त्याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. प्रत्येकाच्या नजरा या मुख्य कार्यक्रमाकडे लागलेला आहे आणि आता अवघ्या काही क्षणामध्ये हा मुख्य कार्यक्रम सुरू होणार आहे. 2 तासाच्या गजरामध्ये हे देवाचे 3 अवतार अखेर 100 या उड्यावर स्वार झालेले आहेत. आसनस्थ दिसत आहेत. गगनचुंबी असा या 100 फुटी उडोत्सवावर वर्ष कोरोनामुळे हा उडोत्सव होऊ शकला नव्हता. अखेर 2 वर्षानंतर यावर्षी हा उडोत्सव होत आहे. त्यामुळे निश्चितच प्रत्येक भाविकांमध्ये या उत्सवाची मागची श्रद्धा दिसून येते आहे. ते कुणकेरी म्हणा आंबेगाव म्हणा कोलगाव येथील मानकरी जे आलेले आहेत आणि जी जुनी रूढी परंपरा आहे त्या रूढी परंपरेप्रमाणे हा कुणकेरीचा उडोत्सव आता साजरा होत आहे. आणि जो अतिशय महत्त्वाचा अंतिम क्षण असतो तो क्षण म्हणजे गगनचुंबी अशा या 100 फुटी उडोत्सवावर स्वार झालेल्या देवाच्या 3 अवसरांवर आता दगड मारण्याचा मुख्य कार्यक्रम होणार आहे. देवाच्या 3 अवसरांपैकी 2 अवसर देवाचे हे गगनचुंबी अशा 100 फुटी उडोत्सवावर स्वार झालेले आहेत आसनस्थ झालेले आहेत. आणि आता या देवाच्या 3 अवसरांवर दगड मारण्यासाठी प्रत्येक भाविक आणि रोमांचकारी हे सज्ज झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने सर्वांच्या नजरा या मुख्य कार्यक्रमाकडे लागलेल्या आहेत.
हाच तो मुख्य क्षण आहे ज्याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. गेली 2 वर्ष कोरोनाच्या कारणामुळे हा उत्सव होऊ शकला नव्हता आणि जो आता मुख्य कार्यक्रम आहे त्या मुख्य कार्यक्रम आहे. अगदी प्रत्येक रोमाटकरी प्रत्येक भाविक हा आता देवाच्या तिन्ही अवसरांवर दगड मारण्यासाठी सज्ज झालेला आहे आणि आता मुख्य कार्यक्रमाला होणार आहे. हाच तो क्षण आहे. या क्षणाकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. गगनचुंबी अशा या 100 कोटी तिन्ही देवाच्या अवसरांवर आता दगड मारण्याचा मुख्य कार्यक्रम होणार आहे. तुम्ही पाहू शकता प्रत्येक भाविक हा आता दगड झालेला आहे. तुम्ही पाहू शकता हेच ते रोमाटकरी आहे, हेच ते भाविक आहे जे आता देवाच्या तिन्ही अवसरांवर दगड मारण्यासाठी सज्ज झालेले आहेत. खरं तर या देवाच्या तिन्ही अवसरांवर दगड मारणे हा त्यामागची एक श्रद्धा आहे. देवाच्या या तिन्ही अवसरांवर जर आपला दगड लागला तर आपण चांगलं होतं अशी यामागची श्रद्धा आहे, त्यामागची भावना आहे आणि शेकडो वर्षाची ही परंपरा इथला प्रत्येक जण इथला प्रत्येक तरुण हा जोपासताना दिसत आहे. तुम्ही पाहू शकतात आणि आता हा मुख्य कार्यक्रमाला सुरुवात होते. मुख्य कार्यक्रम म्हणजे दगड मारण्याचा हा मुख्य कार्यक्रम आहे. प्रत्येक आता अगदी ढोल ताशाच्या गजरामध्ये देवाच्या तिन्ही अवसरांवर आता दगड मारण्याच्या मुख्य कार्यक्रमाला सुरुवात होते. प्रत्येकाच्या नजरा याच क्षणाकडे लागलेला आहे. याच त्या गगनचुंबी अशा घोडोत्सवावर स्वार झालेल्या देवाच्या अवसरांवर दगड मारण्याच्या मुख्य कार्यक्रमाला सुरुवात होते आणि हाच तो क्षण आहे. एक वेगळा संचार, एक वेगळा उत्साह, एक वेगळा जोश या ठिकाणी दिसतोय. एक आगळी वेगळी परंपरा इथे पाहायला मिळते आहे. तीच म्हणजे हा कुणकेरीचा घोडोत्सव आहे. शेकडो वर्षाची परंपरा आणि खऱ्या अर्थाने आता मुख्य कार्यक्रमाला सुरुवात होते. तो मुख्य कार्यक्रम म्हणजे देवाच्या या तिन्ही अवसरांवर दगड मारण्याच्या मुख्य कार्यक्रमाला आता सुरुवात होते. ढोल ताशाच्या गजरामध्ये आता या मुख्य कार्यक्रमाला सुरुवात होते. दगड मारण्याचा हा मुख्य कार्यक्रम सुरू झालेला आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने 3 वेळा देवाच्या तिन्ही अवसरांवर दगड मारण्याचा मुख्य कार्यक्रम होणार आहे आणि हा दुसऱ्यांदा देवाच्या अवसरांवर दगड मारण्याचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. प्रत्येक जण पाहतोय की तुम्ही देवाच्या या अवसरांवर आपला दगड लागला का हे सर्वजण पाहतोय. प्रत्येकाच्या नजरा लागलेल्या आहेत आणि हाच तो एक अतिशय दुर्मिळ क्षण असतो याची प्रत्येकाला आतुरता लागलेली असते. काम कुणकेरी वासीय करताना दिसत आहे. कुणकेरी, आंबेगाव आणि कोलगाव या तिन्ही गावातील ग्रामस्थ या शिमगोत्सवात या हुडोत्सवात सहभागी होत असतात आणि तिन्ही गावाच्या वतीने हा हुडोत्सव साजरा होताना दिसतोय. कुणकेरीच्या श्रीदेवी भावई देवीच्या चरणी नतमस्तक झाल्यानंतर देवीचं दर्शन घेतल्यानंतर या मुख्य कार्यक्रमाला सुरुवात होते. खरं तर 7 दिवस कुणकेरी गावामध्ये हा शिमगोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतो. थेट दाखवतो आहोत, त्याचं थेट प्रक्षेपण इथे होत आहे. अगदी देशभरातच नव्हे अगदी परदेशामधूनही देखील हा उत्सव लोक पाहत आहे आणि हा दुसऱ्यांदा दगड मारण्याचा मुख्य कार्यक्रम झालेला आहे. कार्यक्रम झालेला आहे आणि हाच तो क्षण असतो. 3 वेळा दैवी अवसरांवर दगड मारल्यानंतर या कुणकेरीच्या हुडोत्सवाची सांगता होते आणि आता सर्व भाविक जे हजारोंच्या संख्येने उपस्थित होते ते आता सर्व माघारी आपल्या घरी परतत आहेत. मित्रांनो, सुवर्ण कोकणचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा. त्याचबरोबर कोकणातल्या इतर अशाच वेगवेगळ्या परंपरा, प्रथा वगैरे यांच्या व्हिडिओसाठी आमचं सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आमच्या दर्शकांना या
थेट प्रेक्षकांना पण केलं होतं आणि अगदी देशभरामध्ये परदेशात थेट प्रेक्षेपण सुरू आहे आणि